नमस्कार श्रोते, हूँ पोती वाचन या यूट्यूब चैनल पर तुमसे खूब खूब स्वागत। आज अपन श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे प्रवचन, आजचे प्रवचन श्रवण करूयात। आज दिनांक 19 फेब्रुवारी। आजचा विषय नामात राहणे हा सरळ मार्ग आहे। श्रोते हो ऐका, आता प्रवचनाला सुरुवात होत आहे। एका बाईला सासरी नामस्मरण करणे कठीण जाई, कारण सासरच्या लोकांना ते आवडतच नसे। मी तिला सांगितले, लोणी चोरून खाण्याचा परिपाठ तेवढा तरी त्याचा परिणाम शरीरावर दिसतोच। तसे नाम कुणाला न कळत घेतले तरी त्याचा उपयोग होतोच, म्हणून उघडपणे नाम न घेता आले तरी ते गुप्तपणे घ्यावे आणि त्याप्रमाणे युक्तीने वागावे। शरीराला अन्नाची जरुरी असताना जर ते तोंडातून जात नसेल तर नळीने पोटात घालतात, अगदी त्यामुळे ते लवकर पोटात जाते। तसेच काहीसे भावनेच्या नळीने नाम घेतले तर ते फार लवकर काम करते। एक मनुष्य बैलगाडीतून जाताना रस्त्यामध्ये पडलेला होता। एका सज्जन माणसाने त्याला उचलून आपल्या घरी नेले आणि त्याच्यावर उपचार केले। तसे आपण भगवंताच्या नामात पडून राहावे, त्यात राहिले की कुणीतरी संत भेटतो आणि आपले काम करतो। आपण सरळ मार्गात मात्र पडले पाहिजे। नुसत्या विषयात राहणे हा आड मार्ग आहे, नामात राहणे हा सरळ मार्ग आहे। खरोखर नाम किती निरुपाधिक आहे। आपण देहबुद्धीच्या उपाधीत राहणारे लोक आहोत, म्हणून आपल्याला नामाचे महत्त्व तितकेसे समजत नाही। संतांनाच रामाचे खरे महत्त्व कळते। विलायत इथून 1000 मैल लांब आहे। तिथे जाऊन आलेल्या लोकांकडून आपण तिथल्या गोष्टी ऐकतो। तेथे आपण पायी जाऊ शकत नाही, कारण ते फार लांब आहे। शिवाय वाहनांमध्ये बसून जावे म्हटले तर मध्ये मोठा समुद्रसुद्धा आहे। तेव्हा पायाला श्रम न होऊ देता, आपल्याला बुडू न देता, समुद्राचे पाणी पायाला न लागता समुद्र पार नेणारी अशी आगबोट आहे। त्याप्रमाणे भगवंताकडे पोहोचविणारे त्यांचे नाम आहे। भगवंत कसा आहे तो आम्ही पाहिलाच नाही, पण संत त्याला पाहून आले आणि त्यांनी त्याचे वर्णन आमच्याजवळ केले। आम्ही आमच्या कष्टाने त्याला गाठून म्हणावे तर ते शक्यच नाही। शिवाय प्रपंचासारखा एवढ्या भवसागरामध्ये आडवा आलेला आहे। अशा परिस्थितीमध्ये आपण नाम घट्ट धरले तर सुखाने भगवंतापर्यंत जाऊन पोहोचू। ज्याप्रमाणे व्यवहारामध्ये जशी एकाच माणसाला अनेक नावे असतात तो त्यापैकी कोणत्याही नावाला ओढ देतोच, तसे कोणत्याही नावाने हाक मारली तरी एकच भगवंत ओ देतो। निरनिराळ्या गावी असलेल्या सर्व जिंदगीची मालकी खरेदी पत्रातल्या नामनिर्देशाने मिळते। तसे सर्वव्यापक असलेल्या देवाची प्राप्ती त्याच्या नामाने होते। खरोखरच नाम ही कधीही नाहीशी न होणारी जिंदगीच आहे। आजचा विचार, आपण सर्वांनी मी भगवंताकरिता आहे असे मनाने समजावे आणि सदैव त्याच्या मनात राहावे। श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर की जय।